तो राजा सुद्धा भावपूर्ण अंतकरण तयार झालं. जवळ आला. त्यांनी सांगितलं मला तुमच्याकडे वेगळीच अपेक्षा होती पण हे तुमचं वेगळंच चाललंय. कुणाचं गुणगान गाता? त्यानं सांगितलं पंढरपूरला आमचं दैवत आहे आणि त्याचं गुणगान आम्ही गातो आणि तो परमात्मा आमच्यासाठी आमचं सर्वांग आहे, आमचं सर्वस्व आहे. पण त्या राजानं सांगितलं असं सर्वस्व आहे तर काय तुझ्या पंढरपूरला? म्हणे एक दिवस माझ्या बरोबर मग तुला दाखवतो काय. आता राजाकडे काय कमी होतं पण यानं सांगितलं तुला जर यायचं असेल ना पंढरपूर पाहायला, सोने रत्न चढीत हिरा माणक्याचं माझं पंढरपूर आहे आणि तुला यायचं असेल तर चल मी तुला दाखवतो. चातुर्मास पूर्ण झाला आणि त्या राजाला सुद्धा असा अंतकरणामध्ये ध्यास लागला की यानं सांगितलं हिऱ्या मोत्याचं सोन्याचं जर पंढरपूर आहे तर काय बघायला जायला हरकत आहे. आणि मग तो राजा त्या वारकऱ्याबद्दल पंढरपूरला निघाला. इथं धावा जिथे तुकोबरायला अंतकरण भरून आलं. कधी मी त्या परमात्म्याकडे जाईल आणि धावायला सुरुवात केली. तिथं आल्यानंतर त्या वारकऱ्याला प्रश्न पडला देवा मी शब्द दिलाय पंढरपूर कशाचं आहे? सोन्याचं आहे, हिरा मोत्याचं आहे, जडित रत्नाचं आहे. आतापर्यंत तुझ्याकडे काही मागितलं नाही पण मला उघडा करू नकोस. तिथं आल्याच्या नंतर ते पंढरपूर तसं दिसलं पाहिजे हा प्रश्न पडला. पांडुरंगाला सुद्धा संकट पडलं. भक्ताची इच्छा पूर्ण करत नाही तो देव कसला हो. आणि आपल्या इच्छा काही पूर्ण केल्या नाहीत का? आपल्या इच्छा पूर्ण केल्या म्हणून तर आता कोरोना नंतर सुद्धा आपण इथे ना. आता काही लोक म्हणली माणसं कोरोनाने मिली का आयुष्य संपलं काय लल्लाटीचे माऊलींचा शब्द खोटा टाकला ना. कोरोनाने मिलीच नाही आयुष्य तुका म्हणे पापे येती रोगाची रूपे आणि तुका म्हणे पापे जाती संतांची आणि आता सुद्धा वारीत येताना सुद्धा बरीच पाप कमी होतात. बराच अहंकार लाज भय शंका. लाज तर राहतच नाही, लाजाचा विषय नाही. कोण कुठं कपडे चेंज करतोय कोण कुठं काय नाही. ताई माई भाऊ असा काही भेद राहत नाही. तिथे आल्यानंतर लाज सुद्धा मावळते, शंका तर शिल्लकच राहत नाही, अजिबात नाही. सगळा ओघ असा 5-10 लाख लोकांचा ओघ पंढरीच्या दिशेनं चाललेला असतो. आणि मग त्या वारकऱ्याला प्रश्न पडला तेव्हा हे पंढरपूर मी जसं सांगितलंय तसं झालं पाहिजे. आणि मग जेव्हा तो राजा पंढरपूरमध्ये प्रवेश केला. आता बाकीच्यांना होतं का नाही होतं माहित नाही पण राजाच्या डोळ्याला सगळं पंढरपूर सोन्याचं हिरा माणक्याचं मोत्याचं सगळं दिसलं. आणि पूर्ण प्रदक्षिणा केली आणि महाद्वारापर्यंत आला. आणि तिथं आल्याच्या नंतर त्या ज्या देवीचा तो भक्ती करत होता तिचं नाव होतं राजाई. आणि ती देवी भगवंताच्या प्रांगणामध्ये काय करून घेत होती? झाडून घेत होती. राजानं विचारलं आई तू इकडं कशी? तिने सांगितलं दिवसभर इकडं काम केलं का मग मी तुझ्या आंघोळीला येतो आणि मग तू आंघोळ करतो घालतो मग मी स्वच्छ होते. एका मिनिटामध्ये त्याचा अहंकार तिथं संपला. आणि तोच राजा तो समर्पक परमात्मा तुमच्या आमच्यासाठी या हृदयस्थ भक्तासाठी आजही या पंढरपूरमध्ये स्थायिक आहे. आजही या पंढरीच्या नगरीमध्ये त्या भक्तांची वाट पाहतोय. त्याची वारी चुकू नका. विठोबा रखुमा वारी चुकोणे दे हरी
माझी वारी चुकू देऊ नको. माझ्या जीवनामध्ये काही संकट आलं, काही अडीअडचण, आणि मगाशी सांगितलं तुका म्हणे घालू तयावरी. एकदा ध्यास. आता तुम्ही जाताना संकल्प सोडा बरं. आता मला पुढच्या वर्षी पंढरपूरच्या पायी वारीला यायचं आहे. तुमची सगळे संकल्प पूर्ण होणार, तुमचं सगळं नियोजन होणार, आणि तो तुम्हाला पंढरीच्या पायी वारीला आणणार म्हणजे आणणारच. फक्त हा संकल्प आपला इथे असला पाहिजे. मग तुकोबाराला काही लोकांनी प्रश्न केला, अहो तुकोबारा, तुम्ही पंढरीच्याच वारीचं दान का मागितलं? तुम्हाला पंढरीचाच वारकरी का व्हायचंय? तुकोबारांनी त्याचं उत्तर अभंगाच्या 3ऱ्या चरणात. संत संग सर्व संताची भेटी सांगू सुखाची गोष्टी. या वाटेला काय यायचं? सगळी कुडी सोडून घ्यायची, सगळी साधू संतांच्या जवळ. आता सुद्धा आयर बाबा त्या दिवशी म्हटले, आम्ही दिंडी सोडून थोडस साईडला बसतोय म्हणजे आम्ही दुसरं काही चर्चा करतोय असं काही समजायचं नाही. सेकंद सुद्धा वाया जात नाही. 8 वर्ष आम्ही वारीमध्ये चालतोय, पण 10 मिनिटं जरी साईडला बसलो तरी त्याचं सोडून दुसरं कशाचंच आम्ही चिंतन करत नाही, अजिबात नाही. आणि चिंतन करत असो तर परमात्म्याची नाही, आमच्या सद्गुरूंची शपथ आहे. त्या साधू संतांची भेट व्हावी. त्या काय आता तुकोबारांचं वर्णन काय करू? 400 एकर जमीन हो, 64 लाखाची संपत्ती होती. 65 लाखाची संपत्ती होती. 17 खटार गाड्या खतावणीच्या वया होत्या. सगळं इंद्राणीच्या डोहात बुडवलं, काही दुःख नाही वाटलं. अभंग बुडवले, आऊसाहेब चिडल्या, रांगोळी केली संसाराची, आणि तुमचे अभंग बुडवले. तुम्हाला काय वाटत नाही? 13 दिवस अन्नाला शिवले नाही, पण वाईट वाटतं. नसते अभंगवर आले तर त्यांचं काय गेलं असतं? काय गेलं असतं? त्यांनी त्यांच्या हाताने अभंग लिहिले बुडवलं. काय त्यांनी लिहिलेत म्हणल्यावर त्यांच्याकडे काय कमी होत? पण ज्यांच्यासाठी वर आले त्यांनी ते कुठं अभ्यास, त्यांनी त्याचा कुठं विचार केला? बाहेरच्या देशातली लोक, विश्वविख्यात लोक येऊन ज्ञानेश्वरीचा, भागवताचा, तुकाराम गाथेचा अभ्यास करू राहिले. विचार करण्यासारखी गोष्ट. आमच्या युवक वर्गाने, आमच्या तरुणांनी, आमच्या इथे उपस्थित जनसमुदायाने माझी आपल्या सर्वांच्या चरणावर एवढीच विनंती, एक शब्दामध्ये भरला माझा रमाकांत. वेदांच्या सगळ्या प्रक्रिया, आत्मानुभवाचे सगळे साक्षात्काराचे एक अनुभव माझ्या तुकोबारांनी अभंगाच्या रूपाने विशद केले, माझ्या ज्ञानोबारांनी त्यांच्या ओळीच्या रूपाने विशद केले. आणि तो सत्संग आपल्याला आता इथे सुद्धा किती वेळ झाला मला माहित नाही, पण हा सत्संगच आहे ना. विसर पडला 2-2.5 तास, पण काय जगावेगळं सांगितलं जे तुम्हाला माहिती आहे तेच सांगितलंय, पण देहाचा विसर पडला. एवढी सत्संगतीमध्ये ताकद आहे, आणि संगतीतला जो अनुभव आहे तो वेगळाच आहे. ज्ञानेश्वर आता अवकाश बरंच बोलत आलो. भल्या भल्यांच्या अंतकरणामध्ये सत्संगतीमध्ये जर बदल होतो तर आपल्या सुद्धा व्हायलाच पाहिजे, आणि तो बदल व्हावा म्हणून या वाटेला यायचंय. सज्जनाचे माप चाले वारे हाती, त्यांचा स्पर्श जरी लागला, इथे जी मंडळी बसलेत ना त्यांचा स्पर्श, म्हणून असं वाकड्या तिकड्यांमध्ये जाऊ नका बसू, उगाच संसाराच्या गप्पा नका मारू. पडोनी राहीन तये उगाच संतांची पायी. त्या संतांच्या चरणात जर येऊन तो सत्संग, तो प्रेमाचा कल्लोळ, तो आनंदाचा हा कल्लोळ शब्द कसा वापरलाय पा व्याकरणात? कल्लोळ शब्द काय? आणि आता 2-2.5 तास सुद्धा चालू जो होता तो काय आहे? प्रेम आहे. भानावर नाही कुठे,
काय कळायलाच नाही काय नाही. आणि हा कल्लोळ जर आपल्याला अनुभवायचा असेल तर आपल्याला पंढरीलाच यावं लागेल. तुकाराम तुकाराम असं. अजून एक मागितलं, चंद्रभागे स्नान आणि तुका मागे ह्याची दान. शास्त्रातला सबब हा सांगतो. 1-2 मिनिटं मला फक्त बोलू दे. आता तुमची दिलगिरी व्यक्त करतो. एवढा मुद्दा क्लिअर करून तर मी मागे जाईल. चंद्रभागे स्नान तुका मागे ह्याची. शास्त्रामध्ये असा संबंध आहे, दक्षिण वाहिनी नदी असावी. काय म्हणतोय मी? दक्षिण वाहिनी. मोरे बाबा, दक्षिण वाहिनी नदी असावी. त्या नदीला चंद्रकोर असावी. काय असावी? चंद्रकोर. त्या चंद्रकोरीमध्ये शिवालय असावं आणि त्या शिवालयाच्या शेजारी एखाद्या महान महात्म्याची संजीवन समाधी असावी. काय असावी? महान महात्म्याची काय असावी? आमच्या ओतूरला जर तुम्ही आलात, कपर्दिकेश्वर आजही डोळ्यासमोर बाबांनी चिंतन शिबिराचा संकल्प केला होता. आजही तुम्ही, कारण आपल्या बऱ्याचशा नद्या पश्चिम वाहिनी आहेत. म्हणजे मुंबईला गेलं तर कुठे जातात बाबा? पश्चिम वाहिनी. आमच्याकडे आलं तर काही नद्या काय आहे? पूर्व वाहिनी. पण ओतूरला जर आलात तर ती आमची जी वाहिनी ती अशी दक्षिण वाहिनी. कुठं आहे? दक्षिण. आणि जिथे ती दक्षिण वाहिनी तिथं तिला अशी चंद्रकोर आहे. आणि त्या चंद्रकोरीमध्ये भगवान शंकरांचं काय आहे? शिवालय आहे. आणि त्या शिवालयाच्या शेजारी बाबाजी चैतन्यांची रोज नित्य नियमानं सारवलेली संजीवन समाधी आहे. हे जगातलं पवित्र स्थळ आहे. इथून जी चालली आहे ती भीमा आहे, पण तिथं गेल्याच्या नंतर ती काय आहे? चंद्रभागा आहे. चंद्रानं व्यभिचार केला होता आणि व्यभिचार केल्यामुळे सगळ्या देवांना शासन दिलं, याला फाशीवर द्यायचं. भगवान शंकरांपर्यंत होतं, कारण त्या मिटिंगला भगवान शंकर नव्हते बरं का बाबा. आणि मग आता भगवान शंकरांना चंद्र नात्यानं साडू, आणि भगवान शंकरांना कळलं का आपल्या साडूला फाशी डिक्लेअर केली. रात्री 1 वाजता फोन केला. हे आताच चालत नाही, तेव्हापासूनच चालत. रात्री 1ला चंद्रानं फोन केला, म्हणले भर मीटिंग मध्ये मला फाशी डिक्लेअर केली आहे, तुम्ही मला वाचवा, काही करा पण वाचवा. भगवान शंकरांनी सगळीकडे कॉल केले आणि सगळ्या देवांना सांगितलं, मी काल मीटिंगला नव्हतो, तुमची काय चर्चा झाली माहित नाही, आपण फेर मीटिंग घेऊ आणि चंद्राला सोडायचं काय करायचं नाही असं कोण म्हणतोय बाबा? शब्दाचं काय टेक्निक. आणि आता तरी महिन्यात आपण अनुभवलंच ना महाराष्ट्रात, कोण कुठून जाईल नियोजन करीत? अजिबात नाही, अजिबात. भगवान शंकरांनी कॉल केला, मीटिंग झाली, सगळ्यांची सकाळी मीटिंग भरली आणि चंद्रांना विचारलं, देवांना विचारलं काय शिक्षा डिक्लेअर केली? म्हणली फाशीची केली. भगवान शंकर म्हणले यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे होती, पण तो आपल्यातला आहे हो, आपल्यातला आहे. म्हणून माझी थोडीशी तुम्हाला विनंती आहे. पण आता मोठ्या माणसाचा पण मध्ये आल्यावर बारकी काय मध्ये बोलत असतात का? बारकी मध्ये तेव्हा तुम्ही ठरवा काय करायचं ते. ते म्हणले एवढं घनघोर पाप केलं ना, यांना एकच शिक्षा आहे, यांच्या गळ्यामध्ये लोहदंड द्यायचा, म्हणजे लोखंडाचा दंड द्यायचा आणि जगातल्या सगळ्या तीर्थाला फिरवायला लावायचं. ज्या तीर्थात जाऊन हा लोहदंडा सहित तरे समजायचं याचं पाप फिटलं. जगातल्या सगळ्या तीर्थांवर चंद्र भगवंत शीतल देणारा चंद्र होता, सगळ्या तीर्थात गेला. आता मला सांगा, पाण्यात लाकूड तर लोखंड कस काय तर तो लोहदंड आहे, तो जर गळ्यात घातला तर ते तळाला. सगळ्या तीर्थांमध्ये लोहदंडा सहित ते बुडाले. कुणीतरी सांगितलं इकडं तिकडं हिंडू नकोस, पंढरीचा वारकरी होय, चंद्रभागेत जा. आणि मग चंद्रभागेच्या स्नानाला आले आणि लोहदंडा सहित त्या तीर्थावर आंघोळ केली. तर लोहदंडा सहित चंद्र भगवंत तिथं काय झाले? तरले. लोहदंड तिथं तरला, सगळी पाप समाप्त झाली. म्हणून आजही तुम्ही जर गेलात तर ते पुंडलिकाच्या समोर, मंदिराच्या समोर ते लोहदंडाचं तीर्थ आजही तिथं आहे. आणि जाणकार वारकरी तिथलं तीर्थ घेतल्याशिवाय वरती जाती. हे आमच्यासारखे वाकडे तिकडे काही पाहती नाही, पुंडलिक नाही, चंद्रतीर्थ नाही, काय नाही, सरळ वरती जात आहे. सगळी चंद्राची पाप भागली. चंद्रभागे स्नान तुका मागे ह्याची म्हणा ना, चंद्रभागे स्नान. हो विठाल जय जय.